हॅलो, आवाज येतोय? येस. गुड. विवेक, श्रेयस, अक्षय. Okay, fine. I hope it's audible, right? Okay, cool. Okay. So, in short सांगतो काय बोललो मी आता. Okay. So, let's start. Okay. So, in short, introduction की तुम्ही कुणाकडनं शिकणार आहात किंवा आम्ही कोण आहे किंवा आपण सोबत काय करणार आहोत. सो इन शॉर्ट मध्ये की माझं नाव ओंकार अविनाश रेणुकर आहे. ठीक आहे. मी कम्प्युटर सायन्स BSc कम्प्युटर सायन्स केलं नगर कॉलेजमधनं नगरमध्येच. देन लेटर ऑन आय हॅव कन्सीव्ड माय दिस MSc कम्प्युटर सायन्स फ्रॉम फर्ग्युसन कॉलेज, ओके, पुणे. त्यानंतर ॲज अ पार्ट ऑफ इंटर्नशिप आय जॉईन ओमनिशियन सॉफ्टवेअर, जी स्टार्टअप होती पुण्यामध्ये. त्यानंतर मी 2 वर्षानंतर स्विच केलं. सो करंटली आय एम इन अ बँगलोर कंपनी. सो इट इज अ MNC दॅट इज अ ह्युगसिस्टिक. इट्स नेम इज ह्युगसिस्टिक. ओके. सो आज आपण इथे का आलोय? ठीक आहे. की आपल्याला ऍक्च्युअल मध्ये शिकायचंय की सी काय आहे. ठीक आहे. स्टार्टिंग फ्रॉम इट्स हिस्ट्री टू द एंड, की एक्झिक्युशन पासन की काय होतं आतमध्ये किंवा काय असतं कम्प्युटर, ज्याला काहीही नसेल माहिती, दॅट स्टुडंट कॅन ऑल्सो लर्न सी लँग्वेज. इथून आपण स्टार्ट करणार आहोत ते एंड पर्यंत सीच्या. ठीक आहे. सो इन शॉर्ट आपला पॅटर्न, सो द पॅटर्न विच विल टेक ओव्हर विथ. ओके. तो पॅटर्न आपण जो घेणार आहोत तो असा असणार आहे की सॅटर्डे संडेला आपण क्लासेस घेणार आहोत. ठीक आहे. सॅटर्डे संडे आपले बॅचेस असणार आहेत आणि वीक डेज मध्ये तुम्हाला असाइनमेंट देणार आहेत. ओके. सो आय विल बी गिव्हिंग यू असाइनमेंट्स फॉर वीक डेज. सो ऍट द एंड वीकेंडला, ज्या सॅटर्डेला आपला क्लास असणार आहे त्याच्या आदल्या रात्री, दॅट इज फ्रायडे नाईट, ऑल द असाइनमेंट शुड बी सबमिटेड ऑन अ मेल ID. ओके. तर सगळ्या असाइनमेंट्स कंपल्सरी कम्प्लीट झाल्याच पाहिजे. देन ओनली विल बी मुव्हिंग फॉरवर्ड विथ द नेक्स्ट टॉपिक. ओके. So whatever topics that will be covered in Saturday, Sunday sessions, that will be covered in the assignments throughout the week. Okay, clear? Okay, I guess I am audible. Everyone? Okay, cool. ठीक आहे. सो हे इन शॉर्ट होतं की आपण आपला फ्लो कसा असणार आहे किंवा आपण काय काय घेणार आहोत किंवा आपलं थ्रू आउट काय होणार आहे लेक्चरमध्ये. ठीक आहे. की हे असं असणार आहे. सो नेक्स्ट 2 सेशन लाईक दिस सेशन आणि उद्याचं सेशन हे असं असणार आहे की फक्त बेसिक्स, एक्स्ट्रीम बेसिक्स, म्हणजे कुणालाही काही माहित असेल कम्प्युटर बद्दल तर ते विसरून इथे या. ठीक आहे. सो फॉरगेट इट व्हॉट एव्हर यू हॅव स्टडीड. ओके. सो पूर्ण कम्प्युटर आर्किटेक्चर, लाईक कम्प्युटरमध्ये काय असतं, ऍक्च्युअल कम्प्युटर काय असतो, इथून आपण स्टार्ट करणार आहे. सो 2 दिवस काही जणांना वाटेल की हे मला तर माहिती आहे. ठीक आहे. बट इथे असे काही जण असतील की ज्यांना काहीच माहित नाही कम्प्युटर बद्दल, असतीलही नसतीलही. बट स्टील वी आर गोइंग टू स्टार्ट विथ दॅट बेसिक लेवल. ओके. सो जे फाउंडेशन आपल्याला लागणार आहे ते आपण कव्हर करणार आहोत. फाईन. सो आज आपण एकदम बेसिक गोष्टी घेणार आहोत की कम्प्युटर म्हणजे काय. ठीक आहे. कम्प्युटर, सो व्हॉट इज कम्प्युटर. ओके. सो देर आर सम पार्ट्स इन कम्प्युटर. ओके. सो कम्प्युटर हे एक हार्डवेअर आहे ज्याला आपण बेसिकली सीपीयू म्हणतो. ठीक आहे. सो सीपीयू मध्ये काय काय गोष्टी असतात ते आज आपण डिस्कस करणार आहोत. सो वी आर गोइंग टू डिस्कस व्हॉट ऑल थिंग्स आर प्रेझेंट इन अ सीपीयू. ओके. whatever things are there in CPU and what are the terminologies called in that. So काय म्हणतात प्रत्येक गोष्टीला. ठीक आहे. सो ह्या 2 दिवस काहीही लिहायची गरज नाहीये, नोट्सची गरज नाहीये. सो आय विल बी प्रोव्हाइडिंग यू विथ द नोट्स. ओके. ऍट द एंड ऑफ टुमॉरो.
तुम्हाला एक PDF वगैरे शेअर करेल मी. त्याबरोबर असाइनमेंट जे काही असतील ते आपण शेअर करेल. ओके. सो काहीही लिहायची गरज नाहीये. जस्ट कॉन्सन्ट्रेट अँड आस्क युअर क्वेशन्स इफ यू हॅव एनी. ओके. क्लिअर आहे? एव्हरीथिंग्स क्लिअर? ओके. चलो देन. विल स्टार्ट. ओके. सो विल स्टार्ट विथ सम हिस्ट्री. सी ची हिस्ट्री बद्दल आपण बोलूया आज. की सी कुठून आली, सी हु इज द फाउंडर ऑफ सी, किंवा कुणी सी बनवली, कशी आली सी. सो फर्स्ट टाइम जे नाव ऐकतात की सी प्रोग्रामिंग लँग्वेज, सो इट फील्स ऑड. ओके. ऑड वाटतं ते की ऐकायला की सी प्रोग्रामिंग काय असेल. ठीक आहे. बट त्याच्या मागे हिस्ट्री आहे, की त्यामागे असं आहे की एक 1967 मध्ये एक प्रोग्रामिंग लँग्वेज आली होती. ओके. 1967 मध्ये एक प्रोग्रामिंग लँग्वेज आली होती, बी. ओके. बी. सो दॅट लँग्वेज वॉज combined with a language named as BCPL. ओके. सो BCPL चा फुल फॉर्म असा आहे की बेसिक कंबाइंड प्रोग्रामिंग लँग्वेज. ठीक आहे. मी बोर्डवर लिहिलंय. सो इफ यू कॅन रीड दिस, आय एम नॉट शुअर इट इज क्लिअर और इट इज इन्व्हर्टेड, बट स्टील. सो वी हॅव बी अँड BCPL ओव्हर हिअर. ओके. सो 1967 मध्ये बी आली, त्यानंतर त्याच्या बेसिसवर BCPL आली. ओके. So these two languages came into existence, and some part of it was used in Unix. Okay, so Unix programming language, Unix operating system मध्ये use केली होती BCPL. Okay, so later on 1972 मध्ये डेनिस रिची नावाच्या एका फाउंडरने, एका प्रोग्रामरने सी ही बी आणि BCPL ला कंबाईन करून सी बनवली. ओके. बी आणि BCPL ला कंबाईन करून सी लँग्वेज बनवली. 1972 मध्ये ती एक्झिस्टन्स मध्ये आली. सो जी युनिक्स ऑपरेटिंग सिस्टीम जी थोडीफार जी बनवली होती बी आणि BCPL यूज करून, ती मेजरली नंतर डेव्हलप झाली अँड इट केम इन टू एक्झिस्टन्स युझिंग सी प्रोग्रामिंग लँग्वेज. ओके. सो असा इन शॉर्ट फ्लो आहे की बी, मग BCPL आली, मग हे दोन्हीचं कंबाईन, ह्याचं मिक्सचर करून त्यात काही ऍडिशन झाले, लाईक डेटा टाइप्स ऍड झाले, किंवा मग मेमरी अलोकेशन झाले. सो ह्या गोष्टी, या टर्मिनॉलॉजी आपण पुढे ऐकणार आहोत परत. सो ह्या यूज करून एक ऑपरेटिंग सिस्टीम जन्माला आली. ठीक आहे. से अन ऑपरेटिंग सिस्टीम केम इन टू एक्झिस्टन्स नेम्ड एज युनिक्स. ओके. सो C programming language was founded by Dennis Ritchie in 1972. So in short ही हिस्ट्री होती की सी प्रोग्रामिंग लँग्वेज कशी आली, कुठून आली, सो ते कुणी फाउंड केली. ओके. सो इथे अजून काही दोन नावं आहेत. मार्टिन रिचर्ड्स ज्यांनी बी लिहिली होती. सो फाउंडर ऑफ बी लँग्वेज वॉज मार्टिन रिचर्ड्स अँड फाउंडर ऑफ BCPL वॉज केन थॉम्सन. लेटर ऑन, with the guidance of Ken Thompson, C programming language was developed by Dennis Ritchie. Okay. So in short, this was the history. So आपण पुढे पाहूया की हे ऑपरेटिंग सिस्टीम ओरिएंटेड झालं की सी चा हिस्ट्री काय होती, सी कशी आली, सी ऑड लँग्वेज का वाटती. त्याची हिस्ट्री होती की सी, बी, मग BCPL, मग सी आली. ओके. सो कमिंग बॅक टू द आर्किटेक्चर, की हार्डवेअर पार्ट मध्ये काय असतं, की CPU मध्ये काय काय असतं. सो CPU मध्ये आपल्याकडे बऱ्याचशा गोष्टी असतात. लहानपणी ऐकल्या असतील स्कूल कॉलेजेसमध्ये काय असेल की सेंट्रल प्रोसेसिंग युनिट फुल फॉर्म आहे. मग त्याच्यात मग ALU नावाची गोष्ट असते. सो देर इज समथिंग कॉल्ड एज ALU, देन कंट्रोल युनिट, देन देर इज अ मेमरी युनिट, रॅम, रोम, EPROM. सो व्हॉट दिस थिंग्स आर. ओके. आज आपण हे डिस्कस करू. ओके. सो आपल्याकडे, सो वी हॅव CPU. ओके. सो CPU, सो वी हॅव CPU. सो सीपीयूच्या आतमध्ये काय काय गोष्टी असतात. सीपीयूच्या आतमध्ये असतो, कुणाला माहित असेल तर, प्रोसेसर असतो. प्रोसेसर. ओके.
ठीक आहे. मग त्याच्यामध्ये मायक्रो कंट्रोलर असतो. ओके, सो देर इज अ मायक्रो कंट्रोलर ऑल्सो. अजून काय असतं त्याच्यात, स्टोरेज युनिट असतं, स्टोरेज डिव्हाइसेस असतात. तो स्टोरेज डिव्हाइसेस और मेमरी युनिट्स. ओके, त्यानंतर असतं अजून एक प्रोसेसर असतं नेम्ड ॲज सॉरी मॅथ को प्रोसेसर. ओके, त्यानंतर असतं आपल्याकडे बस. बस नावाची एक टर्मिनॉलॉजी आहे. ठीक आहे. सो दीज आर सम ऑफ द थिंग्स विच वी हॅव हिअर. ओके, या सगळ्या आतल्या गोष्टी आहेत. सो दिस आर द इंटरनल थिंग्स. So internal things which are present in a CPU. So I'll tell you again. So there is a processor also named as microprocessor. Okay. Then we have a microcontroller. Then we have memory units. Then there is a math coprocessor, and there are bus. Okay. So bus can be called as buses. Processor can be called as microprocessor. Okay. So this is in all this is called as CPU. Okay. सो हे सीपीयू मध्ये सगळं असतं प्रेझेंट ऍक्च्युअल मध्ये. सो नॉर्मली एखादा लॅपटॉप घ्यायला जातो त्यावेळेस आपण विचारतो की वी विल बी आस्किंग लाईक व्हॉट प्रोसेसर इज इन इट. ओके, सो आपल्याकडे i5 आहे, i7 आहे, i3 आहे, हे सगळ्यांनी ऐकलं असेल. बट ते ऍक्च्युअल मध्ये काय आहे? सो दीज आर कॉल्ड एज मायक्रो प्रोसेसर युनिट्स. ओके, सो दीज आर मायक्रो प्रोसेसर्स ज्यामध्ये ऍक्च्युअल मध्ये जे आपण कोड करतो किंवा जी ऑपरेटिंग सिस्टीम असते ती ज्या प्रोसेस होतात त्या मायक्रो प्रोसेसर मध्ये होतात. ओके, सो दिस इज व्हॉट प्रोसेस्ड इन मायक्रो प्रोसेसर. ओके, सो त्यानंतर पार्ट येतो मायक्रो कंट्रोलरचा. ओके, मायक्रो कंट्रोलर काय करतं, जे काही प्रोसेस असती, जे काही प्रोसेस इथून येते, प्रोसेस जी इथून येते दॅट इज कंट्रोल्ड बाय मायक्रो कंट्रोलर. ओके, सो कुणी मदरबोर्ड पाहिला असेल तर त्याच्यावर खूप साऱ्या चिप्स असतात. सो देर आर लॉट्स ऑफ मायक्रो कंट्रोलर्स ओव्हर देर. ओके, विच आर प्रोग्राम. ओके, सो microprocessor processes any commands which are controlled by microcontroller. Okay, those are controlled by the term called as microcontroller. Okay, सो हे प्रोसेस झालेलं जे काय असतं ते आपण हे जे काय प्रोसेस झालेलं असतं दॅट कॅन बी स्टोर्ड इन टू मेमरी युनिट्स. ओके, दॅट कॅन बी स्टोर्ड इन टू मेमरी युनिट्स. सो मेमरी युनिट्स काय आहेत? सो मेमरी युनिट्स आपल्याकडे भरपूर मेमरी युनिट्स आहेत. सो मेमरी युनिट्स कॅन ऑल्सो बी कॉल्ड एज स्टोरेज युनिट्स. सो स्टोरेज युनिट्स मध्ये आपल्याकडे रॅम येते, जे वी कॅन differentiate those things in two types, that is volatile memory and non-volatile memory. Okay, so these are two different types of storage units. Okay, or memory units. So यामध्ये volatile non volatile काय आहे? सो volatile म्हणजे जी मेमरी लाईट गेल्यानंतर दॅट कॅन बी इरेज और इट नीड सम पॉवर सप्लाय. ती नंतर इरेज होऊन जाते किंवा दॅट कॅन बी इरेज्ड बाय अस. इट्स कॉल्ड एज volatile memory. अँड नॉन volatile memory इज परमनंट मेमरी, जी आपण इरेज स्वतःहून नाही करू शकत. सो दॅट इज नॉन volatile memory. ओके, सो volatile मेमरीच्या अंडर, ओके, सो volatile मेमरीच्या अंडर कुठल्या गोष्टी येतात? volatile मेमरी मी सांगितली. सो व्हॉट इज volatile memory? which can be erased or reused by us. Okay, or it needs some power supply to hold the data. It's called as volatile memory. So volatile memoryच्या अंडर येतं रॅम. ओके, रॅम ही ऐकली असेल की आपल्याला लॅपटॉपचा स्पीड कमी झालाय, वी नीड टू एक्सटेंड दी रॅम. रॅम टाकू आपण 8 GB 16 GB वॉट एव्हर इट इज. ओके, सो रॅम स्टँड फॉर रॅन्डम ऍक्सेस मेमरी. ओके, सो रॅन्डम ऍक्सेस मेमरीचा फ्लो. सो मेमरी युनिटच्या अंडर येतं volatile and
नॉन वोलाटाईल. ओके. त्याच्या अंडर येतं रॅम. वोलाटाईलच्या अंडर येतं रॅम, की that gets erased or that can be erased by us. Okay, so that is RAM. So RAM आणि नॉन वोलाटाईलच्या अंडर येतं रोम. ओके, रोम, रीड ऑनली मेमरी. तो या नावातच आहे रीड ऑनली मेमरी, की ज्याच्यात आपण चेंज करू शकत नाही. ओके, सो जी फक्त रीड ऑनली असते आपल्याला, ज्याचा ऍक्सेस फक्त रीड करण्यासाठी. सो रॅमचा युसेज आपल्याला सगळ्यांना माहिती, की रॅमचा युसेज असा आहे की आपल्याकडं सपोज माझ्याकडे हे प्रोसेसर आहे, ठीक आहे, प्रोसेसर आहे, मी काही प्रोसेस करायला देतोय, मी युजर एक, ठीक आहे, मी काही प्रोसेस करायला देतोय, इथे माझी रॅम आहे, सो हिअर वी हॅव रॅम. ओके, सो इथून मी काही प्रोसेस करायला दिलाय, ठीक आहे, ते प्रोसेस होऊन रॅम मध्ये आलेलं आहे, ठीक आहे. सो नेक्स्ट टाइमला मला तो सेम डेटा मला पाहिजे असेल तर मी डिरेक्टली रॅम मधनं घेणार, कारण मला ते सारखं सारखं प्रोसेस करावं लागत नाही. सो इट कम्स इंटू कॅशे मेमरी विच इज कॉल्ड एज रॅम. ओके, रॅम मध्ये ते येऊन स्टोअर होतं फॉर सम टाइम. ओके, सो त्यामुळे जेव्हा आपण खूप साऱ्या प्रोसेस एकत्र एका टाइमला करतो, त्यामुळे आपला लॅपटॉप किंवा कम्प्युटर जे काय आहे ते आपला हँग होतो. ओके, बिकॉज दिस थिंग गेट्स ओव्हरलोडेड. ओके, ही ओव्हरलोड होती, ओव्हरलोड झाल्यामुळे द स्पीड ऑफ प्रोसेसिंग गेट्स स्लोड डाऊन. ओके, बिकॉज हे यामध्ये जागा नसली, यामध्ये जागा फिल झाली तर मला नेहमी फ्लो असा ठेवावा लागतो. सो एव्हरी टाइम आय नीड टू कीप दिस फ्लो दिस वे. ओके, सो तो फ्लो पूर्ण मला असा ठेवावा लागतो, परत प्रोसेसरकडे जा, परत रॅम मध्ये घे, रॅम मधने मला दे, परत प्रोसेसरकडे जा. सो त्यामुळे स्पीड स्लो होतं लॅपटॉपचं किंवा पीसीचं जे काही असेल. ओके, सो दिस इज हाऊ रॅम इज युज्ड. ओके, बट आर यू अवेअर अबाउट हाऊ रोम इज युज्ड, की रोम कशी वापरतात, वाय रोम इज प्रेझेंट इन कम्प्युटर, बिकॉज इट इज नॉट इरेजेबल, बिकॉज ते आपण स्वतःहून यूज नाही करू शकत. दॅट इज नॉन वॉलेटाईल स्टोरेज युनिट, राईट. सो रोम ही कशासाठी यूज होती? सो बऱ्याच लोकांनी ऐकलं असेल की बायोस नावाची गोष्ट असते आपल्या सिस्टीम मध्ये, बायोस नावाची गोष्ट असते. सो जेव्हा आपण ऑपरेटिंग सिस्टीम फॉर्मॅटिंग करतो आपल्या डिव्हाइसची, ठीक आहे, आपण आपल्या डिव्हाइसची फॉर्मॅटिंग करतो, जसं आपण एखादी ऑपरेटिंग सिस्टीम नवीन टाकतो, बट त्यावेळेस ऑलरेडी एक्झिस्टिंग एक सॉफ्टवेअर असतं ज्याला बायस म्हणतात, BIOS, बायोस. ओके, हे दॅट इज नॉन प्रोग्रामेबल थिंग, जे एंड युजरसाठी म्हणजे आपल्यासाठी दिस इज नॉन प्रोग्रामेबल, किंवा म्हणजे हे दॅट कॅनॉट बी डिलीटेड. ओके, दॅट कॅनॉट बी डिलीटेड. या गोष्टी ज्या डिलीट नाही करू शकत त्या रोम वरती ठेवतो, कारण रोम वरचा कुठलाही डेटा एडिट नाही करतायत, इरेज नाही करतायत, डिलीट नाही करतायत. ओके, सो दॅट फॉर दिस बायस इज केप्ट ऑन रोम, रीड ऑनली मेमरी. तर त्यामुळे जे काही आहे ऑपरेटिंग सिस्टीम तुमची, ती ऑपरेटिंग सिस्टीम जेव्हा तुम्ही फॉर्मॅट करता किंवा इन्स्टॉल करता ऑपरेटिंग सिस्टीम, सो दिस सॉफ्टवेअर हेल्प्स यू इन फॉर्मॅटिंग युअर लॅपटॉप और डिव्हाइस. ओके, सो बायस त्यासाठी यूज होतो. सो आपण इथे आलो की रॅन्डम रीड ऑनली मेमरी मध्ये काय काय असतं. ओके, तर रीड ऑनली मेमरी मध्ये बायोस असतो आपला. तर रीड ऑनली मेमरीचे पण प्रकार आहेत. ओके, याचे पण प्रकार आहेत. सो देर आर सम टाइप्स ऑफ रीड ऑनली मेमरी. ओके, सो या देर इज अ PROM, EPROM, EEPROM. सो देर आर 3 टाइप्स. ओके, देर आर 3 डिफरंट टाइप्स, म्हणजे त्याच्या रोमच्या अंडर वेगवेगळे प्रकार आहेत, की लाईक
एक रोम असते जी फिक्स असते, की ज्याच्यातली आपण काहीच इरेज नाही करू शकत. देन देर इज वन न्यू रोम कॉल्ड एज पी रोम. ओके, पी रोम म्हणजे काय? पी रोमचा फुल फॉर्म आहे प्रोग्रामेबल रीड ऑनली मेमरी. ओके, सो त्याचं फुल फॉर्म आहे प्रोग्रामेबल रीड ऑनली मेमरी. सो त्याचं नावच जसं सजेस्ट करतं की प्रोग्रामेबल आहे. दॅट इज वी कॅन प्रोग्राम इट ॲज आवर रिक्वायरमेंट. ओके, जशी आपली रिक्वायरमेंट आहे त्यानुसार वी कॅन प्रोग्राम इट दॅट रीड ऑनली मेमरी. ओके, म्हणजे ती इरेजेबल असणार आहे, बट ती जी प्रोग्रामेबल रीड ऑनली मेमरी आहे ती वन टाइम इरेजेबल असते. पी रोम वन टाइम इरेजेबल असते. लाईक एकदा तुम्ही एडिट केली परत एकदा नाही होत. ओके, सो दॅट इज पी रोम. त्यानंतर येते ईपी रोम. ईपी रोम इरेजेबल प्रोग्रामेबल रीड ऑनली मेमरी. ओके, सो इरेजेबल का ऍड झालं ह्याच्यात? सो ह्याचा युसेज असा झाला की इन फ्युचर बायस अपडेट करायची गरज पडली होती. ठीक आहे, सो बायस अपडेट करायची गरज पडली होती, बट दिस टाइम देर वॉज नॉट अ स्मॉल चेंज, बट द होल बायस नीड्स टू बी रिइन्स्टॉल्ड. ओके, त्यासाठी यामध्ये इरेजेबल ऍड केलं. ठीक आहे, या रोम या रीड ऑनली मेमरी मध्ये प्रोग्रामॅटिकली इरेज करण्यासाठी फॅसिलिटी अवेलेबल करण्यात आली होती. सो दिस इज इरेजेबल प्रोग्रामेबल रीड ऑनली मेमरी. ओके, so this can be overridden, like it can be completely cleaned up and programmed it again. Okay, so we can program it again. So this is called as EPROM. Okay, so हे इन शॉर्ट EPROM आहे. आणि त्याच्यानंतर सिमिलर कन्सेप्ट आहे आपल्याकडे अजून एक ई ऍड होतो त्याच्यात, EEP रोम. ठीक आहे, सो EEP रोमचा अर्थ हा होतो, ई स्टँड्स फॉर इलेक्ट्रिकली इरेजेबल प्रोग्रामेबल रीड ऑनली मेमरी. ठीक आहे, त्याला EEP रोम म्हणतात. सो EEP रोमचा यापेक्षा ऍडव्हान्स व्हर्जन आहे EEP रोम. सो इलेक्ट्रिकली इरेजेबल प्रोग्रामेबल का म्हटलंय त्याला? सो बिफोर कसं होतं की विदाउट मदरबोर्ड दीज थिंग्स वर नॉट गेटिंग प्रोग्राम्ड. ओके, सो विदाउट मदरबोर्ड रीड ऑनली मेमरी ही प्रोग्राम करता येत नव्हती. बट लेटर ऑन युझिंग दिस इलेक्ट्रिकली इरेजेबल प्रोग्रामेबल रोम, so we can, the manufacturer can add the bias. Okay, bias software directly into it. Okay, directly into the ROM. Okay, so in short हे होतं नॉन वोलाटाईल मेमरी युनिट्स, ज्याच्यात रॅम येते, रोम येते. ओके, सो मग so we have one more concept called as cache memory. Cache memory, so what is cache memory? ठीक आहे, कॅशे मेमरी म्हणजे काय? ठीक आहे, जसे मदरबोर्डवर खूप सारे कंपोनंट्स असतात, तसंच अजून एक कंपोनंट असतो ज्याला आपण रेजिस्टर म्हणून ओळखलं जातं. ठीक आहे, रेजिस्टर. सो रेजिस्टर ही अशी गोष्ट आहे की ज्यामध्ये खूप कमी स्पेस असते, लाईक टू होल्ड बिट्स, म्हणजे एक तर 0, 1 किंवा नंबर फक्त. सो व्हेरी लिटिल स्पेस इन कॅशे मेमरी. ठीक आहे, सो कॅशे मेमरी का ही का अवेलेबल आहे आपल्या मदरबोर्ड वरती किंवा आपल्या सीपीयू मध्ये? ठीक आहे, सो द कन्सेप्ट इज लाईक वी हॅव रॅम रॅमनी आपली स्पीड, आपल्या सीपीयू ची प्रोसेसिंग स्पीड इन्क्रीज होती, बट कॅशे मेमरी इज मोर फास्टर दॅन रॅन्डम ऍक्सेस मेमरी, दॅट इज रॅम. ठीक आहे, कॅशे मेमरी ही जास्त फास्ट असते रॅम पेक्षा. सो कॅशे मेमरी ही सेम असते, वोलटाईलच असते, रॅम सारखीच असते. सो लाईट किंवा पॉवर असल्याशिवाय त्याच्यात होल्ड राहत नाही डेटाचा.
ठीक आहे. वन्स द पॉवर इज कट ऑफ, so data has been removed in cache memory. ठीक आहे. So this is how the cache memory or RAM works in speed. Okay. So हे स्पीड मॅच करण्यासाठी कॅश मेमरी वगैरे इंट्रोड्यूस केलं की ऑपरेटिंग सिस्टम हैज लॉट्स लाइक मिलियंस ऑफ statements or millions of code lines to execute, right? So to execute this in a good speed, we have cache memory over here. Okay. तर आता आपण काय पाहिलंय, मायक्रो प्रोसेसर प्रोसेस करतो, मायक्रो कंट्रोलर ते कंट्रोल स्टेटमेंट्स, देन मेमरी युनिट्स मध्ये पाहिले आपण वोलाटाईल नॉन वोलाटाईल थिंग्स. ओके. रॅम, रोमचे टाइप्स, कॅशे मेमरी. ओके. एनी डाउट स्टिल नाउ? काही क्वेश्चन्स? ओके, fine. So let's move on. So there is one more processor. Okay, one more processor called as math co-processor. अजून एक प्रोसेसर आहे आपल्या सीपीयू मध्ये. ठीक आहे. ते इंटिग्रेटेड असतं या मायक्रो प्रोसेसर बरोबर. ठीक आहे. मायक्रो प्रोसेसर बरोबर इंटिग्रेटेड असतं. सो दिस इज यूज फॉर मेजरली प्रोसेसिंग दी mathematical statement, that is arithmetical statements. ओके. अरिथमॅटिकल स्टेटमेंट. सो आपल्याकडे लहानपणी कोणी ऐकलं असेल तर ALU असं एक टर्म आहे सीपीयू मध्ये, अरिथमॅटिक लॉजिकल युनिट, राईट? सो त्यामध्ये मॅथ को प्रोसेसर इन्क्लूड होता. सो अरिथमॅटिक लॉजिकल युनिट, ठीक आहे. तो या नावातच कसं आहे की अरिथमॅटिकचे जे लॉजिकल ऑपरेशन्स आहेत, अरिथमॅटिक मीन्स प्लस मायनस डिव्हिजन, मॅथमॅटिकलचे काही ऑपरेशन्स आहेत, सो दॅट ऑल टू बी टेकन अंडर दिस मॅथ को प्रोसेसर. सो दिस मॅथ को प्रोसेसर helps in processing all the mathematical operations or the logical operations which needs to be done. Okay, so ह्याला इंडिव्हिज्युअल काम दिलेलं आहे की बाबा तू हे धर, मॅथचे सगळे प्रॉब्लेम तू सॉल्व्ह कर. ओके. सो दिस इज कॉल्ड एज मॅथ को प्रोसेसर. सो मुव्हिंग अहेड विथ बसेस. बसेस काय आहे? बसेस हे नवीन असेल म्हणजे बऱ्याच लोकांसाठी. सो व्हॉट आर दिस बसेस? सो कुणी कधी सीपीयू ओपन केला असेल तर त्यामध्ये 32 बिट्सची एक लाईन, अशी एवढी मोठी जाड वायर असते. ठीक आहे. तो पट्टी असते एक. सो दॅट इज कॉल्ड एज बस, बिकॉज दिस बस कशी मल्टिपल जागा आपण कनेक्ट करतो, जी आपल्या लोकल मधल्या बस असतात किंवा आपली एएमटी, पीएमपीएल, व्हॉट एव्हर इट इज. सो इट कनेक्ट्स टू प्लेसेस, राईट? सो सिमिलरली जी बसेस और बस आपल्या कम्प्युटर सीपीयू मध्ये जी बस आहे, दॅट कनेक्ट्स टू डिफरंट ऑब्जेक्ट्स और कंपोनेंट्स टुगेदर. ओके. सो मायक्रो प्रोसेसरला कनेक्ट करते, मेमरी युनिट्स कनेक्ट करते, मग दुसऱ्या कुठल्या स्टोरेज कंट्रोल डिव्हाइसला किंवा मायक्रो कंट्रोलरला. ओके. मग ती तिथून जाते, मग हार्ड डिस्कला कनेक्ट होते. ओके. सो दिस इज इन शॉर्ट की दिस इज हाऊ द फ्लो वर्क्स. ओके. तर बस हे डेटा फ्लो साठी यूज होतो. ठीक आहे. एक काइंड ऑफ एक पाईपलाईन आहे की जिथून ज्यामधनं डेटा फ्लो होतो एका कंपोनंट मधनं ते दुसऱ्या कंपोनंट मध्ये. ओके. क्लिअर आहे? फाईन. सो these are some of the parts, okay, of basic CPU. So any doubts till now? Anyone? काही डाउट्स आहेत कुणाला? ओके, फाईन. चलो देन मुव्हिंग अहेड. सो आता आपण थोडस सीपीयूच्या आतमधलं पाहिलं. ठीक आहे. सो थोडेसे 2-3 गोष्टी आपण बाहेरच्या पण पाहू की आयओ डिव्हाइसेस. ठीक आहे. सो वी हॅव these two things, इनपुट आउटपुट डिव्हाइसेस. ओके. सो इनपुट डिव्हाइसेस काय असतात, आउटपुट डिव्हाइसेस काय असतात? ठीक आहे. सो बऱ्याचशांना माहिती असेल की इनपुट डिव्हाइसेस लाईक आपण ज्या कमांड्स कम्प्युटरला देतो किंवा लॅपटॉपला देतो,
सो त्या आपण इनपुट ऍज अ इनपुट देतो कम्प्युटर किंवा डिव्हाइसला. ओके, सो हाऊ वी डू इट. आपल्याकडे काही गोष्टी आहेत. सो वी हॅव कीबोर्ड, माऊस और आपल्याकडे पेन येतो, लाईट पेन असतात. सो दीज थिंग्स आर इनपुट डिव्हाइसेस which we use in our daily routine. Okay, so these are input devices and output devices. Output devices म्हणजे जे आपण इनपुट देतो ते प्रोसेस करून आपल्याला ज्याच्यावर आउटपुट मिळतं, दोज आर कॉल्ड एज आउटपुट डिव्हाइसेस. ओके, क्लिअर आहे. सो आउटपुट डिव्हाइसेस मध्ये येतं मॉनिटर, मॉनिटर स्क्रीन जे काय आपलं डिस्प्ले आहे ती स्क्रीन येते, प्रिंटर, then speakers. So that is also one of the output device. Okay, so these are the input output device. In short, की काय आहे, फक्त टर्मिनॉलॉजी माहिती असण्यासाठी की इनपुट काय आहे, आउटपुट डिव्हाइस काय आहे. सो ते पुढे जाऊन त्याचा युसेज आपण म्हणजे डेली लाईफ मध्ये आपला त्याचा युसेज आहेच. ठीक आहे. सो एक फक्त एक टर्म माहिती पाहिजे की ह्याला इनपुट आउटपुट डिव्हाइस म्हणतात. सो दिस इज इट. Okay, input output device झालंय, and we have seen in short a history about C language, C programming language. ठीक आहे. सो आता थोडंसं आपण हार्डवेअर बद्दल बोललो की सीपीयू काय असतो. सीपीयू मध्ये मायक्रो प्रोसेसर असतो, मदरबोर्ड असतो, मग मदरबोर्ड वरती रॅम असती, रोम असतं, कॅशे मेमरी असती, फ्लॅश मेमरी असती, हार्ड डिस्क असती. तर या गोष्टी डिस्कस केल्या. त्यानंतर आपण इनपुट आउटपुट डिव्हाइस डिस्कस केले की इनपुट डिव्हाइसेस मध्ये काय आहे की आपले कीबोर्ड, माऊस, मग लाईट पेन, मग आउटपुट डिव्हाइसेस मध्ये डिस्प्ले, स्पीकर. ओके, सो लेट्स डिस्कस समथिंग अबाउट सॉफ्टवेअर नाव. सो ओएस, ऑपरेटिंग सिस्टीम. ठीक आहे. सो आता आपण थोडंसं ऑपरेटिंग सिस्टीम बद्दल चर्चा करूया. सो विल डिस्कस समथिंग अबाउट ऑपरेटिंग सिस्टीम. तर काय आहे ऑपरेटिंग सिस्टीम? ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे काय? ठीक आहे. मिलियन्स ऑफ लाईन्सचा कोड आहे. ठीक आहे, जे डेडिकेटेड वर्क एक्झिक्यूट करतात. ओके, डेडिकेटेड वर्क एक्झिक्यूट करतात. आणि जे आपण आत्ता पाहिले, जे हार्डवेअर आपण पाहिले, मायक्रो कंट्रोलर, मायक्रो प्रोसेसर, मॅथ्रो प्रोसेसर, युझिंग दोज थिंग्स, प्रोसेसिंग ऑल द स्टफ इज कॉल्ड एज ऑपरेटिंग सिस्टीम. ओके, परत ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे काय? ऑपरेटिंग सिस्टीम ही हा एक कोड आहे किंवा एक साठा आहे कोडचा. इट इज अ कलेक्शन ऑफ कोड. ओके, which is used to execute different processes, different dedicated processes using all the hardware present in it. ओके, जे काय हार्डवेअर असेल ते ऍक्सेस करून ऑपरेटिंग सिस्टीम आपण यूज करतो. ओके, सो ऑपरेटिंग सिस्टीमचा युसेज तसा होता. सो ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये काय काय असतं किंवा त्याला कुठल्या लँग्वेजेस कळतात किंवा काय कळतं. सो जे हार्डवेअर आपण पाहिलं, ओके, व्हॉट एव्हर हार्डवेअर वी सीन, सो जे हार्डवेअर आपण पाहिलं त्या हार्डवेअर मध्ये नॉर्मल इंग्लिश कळत नाही त्यांना किंवा मराठी कळत नाही, काही नाही. सो त्यांना एकच लँग्वेज कळती, 0 आणि 1 ची. सो 0 आणि 1 एवढीच लँग्वेज कळती की तुम्ही जे काय सांगताय ते 0 आणि 1 मध्ये द्या प्रोसेसरला, तो प्रोसेस करून देणार त्याच्या पद्धतीने. ठीक आहे, बट हे त्याला कळतं, हे तुम्हाला कळत नाही, राईट? So you cannot write something continuously in 0 and 1 because it is out of human understanding. Okay, so या लँग्वेजला म्हणतात बायनरी लँग्वेज. जी मशीन अंडरस्टँडेबल लँग्वेज आहे, विच इज मशीन अंडरस्टँडेबल. ओके, सो बायनरी लँग्वेज इज अ मशीन अंडरस्टँडेबल लँग्वेज. म्हणजे मी जर का इंग्लिश मध्ये बोललो, माझ्या मशीनला इन्स्ट्रक्शन दिले इंग्लिश मध्ये, तर ते माझ्या मशीनला कळणार नाहीत, माझ्या प्रोसेसरला कळणार नाहीत व्हॉट टू प्रोसेस. ओके, सो माय प्रोसेसर नीड्स समथिंग लाईक दिस, 0 आणि 1 मध्ये. ओके, 0 आणि 1 मध्येच लागणार त्याला की काय प्रोसेस करायची किंवा काय कळणार आहे त्याच्यासाठी. ठीक आहे, सो आपल्याकडे 3 प्रकारच्या लँग्वेज आहेत.
ठीक आहे. 3 प्रकारचे लँग्वेजेस आहेत. सो वी हॅव 3 लेव्हल ऑफ लँग्वेजेस. सो दॅट इज लो लेव्हल लँग्वेज, हाय लेव्हल लँग्वेज अँड मिडल लेव्हल लँग्वेज. ओके. सो मी तो लो हाय लेव्हल लँग्वेज. ओके. तर आपल्याकडे या 3 प्रकारच्या लँग्वेजेस आहेत. ठीक आहे. सो लो लेव्हल लँग्वेज म्हणजे काय? लो लेव्हल लँग्वेज का म्हटलं जातं त्याला? सो लो का म्हणतात? द थिंग बिहाइंड कॉलिंग इट ॲज लो लेव्हल लँग्वेजेस, इट इज क्लोजर टू द कंट्रोलर. ओके. इट इज क्लोजर टू द कंट्रोलर बिकॉज जेवढं लो असेल तेवढं कंट्रोलरला लवकर लक्षात येतं. ठीक आहे. सो बायनरी लँग्वेज इज अ लो लेव्हल लँग्वेज. ओके. बायनरी लँग्वेज इज अ लो लेव्हल लँग्वेज, जी प्रोसेसरच्या खूप जवळची, म्हणजे त्याची स्वतःची लँग्वेज आहे की त्याला कळून जाते. ओके. सो दॅट इज कॉल्ड एज मशीन अंडरस्टँडेबल लँग्वेज. मशीन अंडरस्टँडेबल लँग्वेज. ओके. त्यामुळे बायनरीला लो लेव्हल लँग्वेज म्हणतात. So, इथे मी लिहितो बायनरी लँग्वेज. ओके. त्यानंतर येतं आता जी आपली लँग्वेज आहे. ठीक आहे. सो आपली लँग्वेज आहे सी लँग्वेज, आपण जी शिकणार आहोत. ठीक आहे. सो सी लँग्वेज मध्ये मोस्टली आपण इंग्लिश मध्ये टाईप करतो, राईट? आपण 0-1 मध्ये कधी टाईप करताना पाहिलेलं नाहीये. ठीक आहे. 0-1 मध्ये कधीच लिहित नाही आपण. जे काही इंग्लिश आपल्याला अंडरस्टँडेबल आहे, सो वी टाईप इन इंग्लिश. सो जे काय इंटरनल प्रोसेसिंग होतं, जे काय कन्व्हर्जन होतं, आपण जे काय लिहितो, जे काय इनपुट आपण देतो, दॅट गेट्स कन्व्हर्टेड इन टू बायनरी लँग्वेज. ओके. जे बायनरी लँग्वेज मध्ये कन्व्हर्ट होतं प्रोसेसर पर्यंत पोहोचेपर्यंत. ओके. सो जेव्हा आपण कोड पाहू सी लँग्वेजचा, तेव्हा आपल्याला कळेल की याचं एक्झिक्युशन ऍक्च्युअल मध्ये कसं होतं, की कुठल्या कुठल्या फेजेस मधनं जातं, कसं लिंक होतं, की कसं कन्व्हर्जन होतं, मग कुठली लँग्वेज कन्वर्ट करते त्याला, कुठलं प्रोसेसर कशाला कन्वर्ट करतं, ते आपण सगळं पाहणार आहोत पुढे. ठीक आहे. सो आपल्याकडे आहे हाय लेव्हल लँग्वेज जी आपण शिकतोय, ती आहे सी प्रोग्रामिंग. सी प्रोग्रामिंग दॅट इज ह्युमन अंडरस्टँडेबल. ओके. ह्युमन अंडरस्टँडेबल का म्हटलंय त्याला? कारण जे आपण सी लँग्वेज मध्ये लिहितो, दॅट इज कम्प्लिटली रिटन इन इंग्लिश. ओके. सो दॅट इज कम्प्लिटली रिटन इन इंग्लिश. त्याच्यामुळे त्याला ह्युमन अंडरस्टँडेबल म्हणतात. इंग्लिश नॉर्मल इंग्लिश आहे, अंडरस्टँड होती की काय लिहिलंय आपण, काय नाही लिहिलेलं आहे. ओके. सगळ्या स्टेटमेंट्स लिहिलेल्या लक्षात येतात. ओके. सो हे ह्युमन अंडरस्टँडेबल आहे. बायनरी ही मशीन अंडरस्टँडेबल आहे. ठीक आहे. सो अजून एक लँग्वेज येते. ठीक आहे. अजून एक लँग्वेज येते, दॅट इज कॉल्ड ॲज असेंब्ली लँग्वेज. ओके. सो दॅट इज कॉल्ड ॲज असेंब्ली लँग्वेज. इट इज अ मिडल लेवल लँग्वेज. मिडल लेवल का म्हणतात? ओके. सो बायनरी ही 0 आणि 1 बनलेली आहे. ठीक आहे. असेंब्ली ही बायनरीच्या थोडी जवळ आहे. असेंब्लीमध्ये थोडी इंग्लिश पण आहे, असेंब्लीमध्ये थोडंसं रेजिस्टर ओरिएंटेड प्रोग्रामिंग पण आहे. लाईक झिरोज वन्स ह्या सगळ्या प्रोग्रामिंग थिंग्स पण, किंवा ज्या प्रोसेसरच्या जवळ जातात, ज्या लो लेवलच्या जवळ जातात, त्या मेन्शन्ड आहेत असेंब्ली लँग्वेज मध्ये. देअरफॉर इट इज कॉल्ड एज मिडल लेवल लँग्वेज. ओके. सो आपल्याकडे 3 गोष्टी आहेत इथे: लो लेवल लँग्वेज, हाय लेवल लँग्वेज, मिडल लेवल लँग्वेज. ओके. सो या 3 गोष्टी. सो आता आपण हाय लेवल लँग्वेज शिकणार आहोत, जी आहे आपली सी प्रोग्रामिंग, ज्यामध्ये पूर्णपणे आपण इंग्लिशमध्ये कोड करणार आहोत. ओके. सो स्टार्टिंग विथ हाय लेवल लँग्वेज. सो पुढे जेव्हा when we'll start with code, okay, we'll see how high level language gets converted into middle level language, how middle level language gets converted into low level language, and then it communicates with microprocessor for processing our statements or processing our code. ओके. ते आपण येणाऱ्या लेक्चर्स मध्ये आपण ते बघणार आहोत. ओके. सो
इन शॉर्ट हे इंट्रोडक्शन झालंय. जे काय हार्डवेअर असेल किंवा मायनर हिस्ट्री और लो लेवल, मिडल लेवल, हाय लेवल लँग्वेज, व्हॉटएव्हर इट इज. देन ओके. सो या काही गोष्टी आहेत ज्या